सुन ओ मेरी बहना, सुन ओ मेरी सहेली, मुन्ना फूल गुलाब का, तू चंपा मैं चमेली, तू चंपा मैं चमेली. आता हे सहेली काहीतरी त्यांना सांगूचा म्हणून आजचा ह्यो स्पेशल व्हिडिओ. काय सांगायचंय सांगा. सीझर त्यांचं पण झालं, सीझर माझं पण झालं. आणि सीझरचा अनुभव पुण्या आताच्या काय झाला, फॅशनच झाली आहे. डॉक्टर काही थारत नाहीत. चला वेळ झालो सीझर. अगदीच असात कोण तिचा बाबा नशिबाने सीझर नाही होत असतात, काळा देवची असात ही तर तिचा होता. लकी पण काहीतरी कारण निघताच हो. असं काय नाही की डॉक्टर करतात, असं काहीतरी कारण येतात. मग ती कारणातच गरज असतं. आणि तेव्हा फॅमिलीतली पूर्ण माणसं घाबरलेली असतात की बाबा दोन्ही जीव सुखरूप आपले येऊ होय घरात. ते म्हणतात ना काय बाळणपण म्हणजे बाईचं दुसरं जन्म. त्याच्यामुळे माणसं मागे पुढे बघत नाही. तर झालं सीझर पण काय वांदो नाही. त्याच्यानंतर काय काळजी घेऊ कोई बाबा. सीझर झाला तर मालिश पासूनच सुरुवात. सीझर झाला तर तुम्ही घाबरतास की टाके होत मालिश नाही. मालिश करायची. टाक्यांका तेल घालायचा, हलक्या हातान चोळूक सांगायचा आणि बाकीचा जो जोर हाता पायांका करून घ्यायचं. पाठी पण मालिश करून घ्यायची. इंजेक्शन देतात कमरेपासून हातापायांका पूर्ण जोर टाकून फक्त टाके असतात ते तेल घालून तिका हलक्या हातान चोळूक सांगायचा. टाके सुकाक वयत म्हणून तेल घालायचा आणि व्यवस्थित मालिश करून घ्यायची. आणि तुम्ही जमला तर पोटाचा पट्टो आणा. ते साडी बिडी पण चालत, कारण साडींचा पट्ट्यापेक्षा साडी बरी असता. पट्टो आता गावलो की नाही. आता गावी बायका असतात, बायका गावी असतात. काय असतं गावचे बायका तर त्या साडीमध्ये म्हणतात आय सांगा माझी त्या गावची जाव साडीमध्ये रखा घालतात गरम गरम आणि ती बांधतात. अशी माझी जाव सांगा गावची, तिची नॉर्मल डिलिव्हरी झालेली. पोटावर ती साडीमध्ये गरम गरम रखा घालायची आणि ती साडी पोटात बांधायची. शेक देव कोयो. खूप सारे शेक द्यायचे असतात आणि घेऊचे पण असतात. जशी बाळाक धुरी देतात तशी बाईंका पण त्या जागेवर धुरी घेऊची असता, शेक घेऊचो असता. त्यासाठी कोण ह्या सगळ्या आपल्या गावी जमता. हय आपण काय करतो, खय आता ते घरात घर काळा होतलं, खय कोळशे करते पेटवतलं. पण ह्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असा करायचा. घर काळा झाला 5 वर्षां पोरगो भिंती रंगवतलो, मग त्याच्या आधी आपण आणखीन रंगवले तर खय वांदवा. आतले टाके आपल्या आयुष्यभर त्या पोरग्याक मोठा करूचा म्हणून आधीच आपण फिट राहावा वया. त्यासाठी हे सगळे प्रकार ते करून घ्यायचे. आयगे बायगे करायचं नाही बाबा. मालिश होता दुखता, ह्या होता टाके दुखले, ह्या झाला मी नाही करत, माझा दुखता, असा आळस करायचो नाही. उद्या तो आपल्याक भारी पडता. म्हणून जे सगळे गोष्टी जे जुन्या माणसांनी सांगितलेले ते सगळे करायचे. शेक असांदे की खावचे. आता आहार काय घ्यायचो, रेसिपी टाकले. आहार काय घ्यायचो. आता सीझर जर झाला तर टाके पडतात. मग ते टाके सुकासर काय असता, आपण काय काय खायचा नाही. कडधान्य, बटाटो, जा बात्ता, वातूड जे पदार्थ ते खायचे टाळायचे. बाकीचा कसा गरम गरम खाऊ पाया. आता पोरग्या झाला, पोरग्या आपण जेवून बसलो की पोरग्या उठतला, त्यामुळे त्या गरम गरम राहता. पण आपण काय करायचा, परत गरम नाही करायचा. पोरग्या न्हावून झाला की चांगला 2-3 तास झोपतात. त्यावेळेस आपण ह्या जेवून बिवून गरम गरम व्यवस्थित घ्यायचा. आपणही तेवढा आराम घ्यायचो. पण खायच्या प्रकारमध्ये काय, आपण हलीमची मेथी हलीमची पेज पियायची. ती आपल्या कमरेक पण चांगली. हलीमचे काय आहे ती पेजेची रेसिपी असा त्याच्यामध्ये सांगितलं. गावठी चिकनचं म्हणजे रस्सो त्याचे काय होतं माहितीये, आपल्या शरीरामध्ये जी पाळी न आलेली 9 महिन्याची जे म्हणतात ना साचून राहिलेलं असतं रक्त, ते रक्त निघून जायला खूप मदत होते. गरम गरम वस्तू खायच्या, गरम गरम वस्तू सगळे खायचे. 4थ्या दिवशी हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर तेव्हा मालिश नाही केली. त्याच्यानंतर जेव्हा 7 किंवा 10 दिवसांनी डॉक्टर बोलवतात टाके काढण्यासाठी, म्हणजे टाके आतले असे विरघळून जातात पण बाजूचे 2 टाके असतात ना ते कापण्यासाठी बोलवतात आणि चेक करण्यासाठी की टाके सुकले की नाही. मग 7व्या किंवा 10व्या दिवशी फॉलोअपला जायचं. मग टाके सुकले असतील तर डॉक्टर काय सांगतात, आता तुम्ही न्हाव मोकळी झाल्यात. मग न्हावचं मोकळं झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं सांगा. तुम्ही मालिश जसं वहिनी सांगितलं 10 दिवस तुम्ही माझ्या न्हायचा नाही की काय, न्हायचा बांधायचं नाव मोकळी झालाच टाके काढल्यावर 10 दिवसात न्हायचा म्हणजे काय, वार्षाकच न्हायचा 12व्या दिवशी.
नाही तुम्ही प्लास्टिक किंवा असं कपडा जाडसर थंय आपल्या टाक्यात पाणी जाऊ नये म्हणून थंय आपण बांधायचा प्लास्टिकची पिशवी किंवा जाड साडी बांधलास हात पाय चांगले शेकान घ्यायचे चांगले आणि तसा नाही तोपर्यंत आपण कामवाली बाई शोधतो मालिश करणारी मदत घेऊन आंघोळ करायची शॉर्ट मदत तर लागतात कारण अजूनपर्यंत मदत घेऊनच करूची असता आपल्याला मालिश करणं जरुरी असा आणि त्याच्यानंतर नॉर्मल बाई असेल तर तिचं काय विचारच करायला नको ती तर काय लगेच मोकळी होते सगळ्या गोष्टी करायला तरी सुद्धा तिका पण तो शेक घेऊचोच असता हा तेवढाच जपूचा असता फक्त सीझरला काय वरचे टाके असतात त्यासाठी जपूचा लागतात आत पण टाके असतात ना 7 लेअर असतात 7 त्याच्यामुळे वरचे टाके जरी सुकले तर असा विचार नाही करायचा की आतले पण सुकले असतले त्या 2-3 महिने लागतात त्याच्यामुळे 3 महिने तरी तुमची व्यवस्थित काळजी घ्या जड सामान उचलूचा नाही एका अजून 2च महिने झाले पण सांगता जड सामान उचलूचा नाही काय कोणी किती म्हटलं तरी शेवटी मुलाक उचलूचा लागता पण त्याच्यासाठीच आपण मग कोण बाहेर जायचं असला ना की कोणाक तरी घेऊन जातो की ती आपल्या मुलाक पकडतली 3-4 किलोचं 5 किलोचं तरी असता का नाही मग ता जड सामान नाही काय सामान नाही तो बाळ म्हणजे तेच ते जड सामान जसं डॉक्टर सांगतात ना असं काय नाही आपण केअर घ्यायची असतं आता बाळाक आळशीशिवाय कोण जास्त घेता आईसच घेता आता त्याचं पिंड अगदीच जास्त असतात आता माझी पोरं तर होती 3.5 किलोची सोनं 4.5 किलोचा दुर्वांग 3.5 किलोचं मग कोण घेणार मीच घेऊन बसायचं असं काय नाही आईशी बाळाच्या वजनाचा काही फरक नाही आपण फक्त आता माझ्यात दळण 8-9 किलो दळण टाकूचा तसली कामं करायची नाही तशा वेळेक ज्या वेळेक आपल्या सीझरचे टाके पडले माझ्या मैत्रिणीचा तास झाला माहितीये मैत्रिणीची जाव आली जोश मध्ये घरी दुसरी डिलेव्हरी होती दुसरी पण सीझर आणि जोश मध्ये काय कामं करूक नाही पण पायरे चढली वरून खालून त्याच्यानंतर टाके उघडले आणि सगळा भसा रक्त जसा वाहक लागला ना तशी बिचारी ऍडमिट झाली परत टाके घातले किती दिवसांनी 10 दिवसांनी आता परत ते 7-8 दिवस ऍडमिट करून घेतल्यानी परत ही जाऊन काहीतरी उद्योग म्हणून म्हणतात ना बाईचं दुसरं जन्म आणि ही आपण सांभाळ करूचो असता आपल्या आपण शरीराचो आणि बाळाचो पण त्यावेळेस लक्ष द्यायचं असं मोठ्या कोण सांगत असतं तर त्याचं ऐकायचं असता की बाबा आपल्याला ऐकू काय जाता पैसे लागतात काय तर म्हणून हे व्हिडिओ पण पूर्ण बघा ऐका आणि जसं मगाशी तुमका सांगलाय काय खावाय कडधान्य नाही खावाय वातूड काय माहिती हातापायांका वात येतात आणि वाताचे गोळे येतात असं म्हणतात ना तुम्ही काय मग सांगलेलं सुरुवातीला बाळ बाहेर काढल्यानंतर काय होता बोललात ना विचारलंय का बाई पोटात कोण फिरता काय गो तो वायू गोळ फिरत असता तो बाळाक शोधत असता असा म्हणायचे आणि माका तो अनुभव की सोनम जसा डिलेव्हरी झाला मी म्हणतो ह्या कोण फिरता सोनम तर फिरून झाला मोकळा ह्या कोण पोटात फिरता तेव्हा मग माका माझी गावची मामी इलेली मोठी मामी आईची ती भाऊजय ती इलेली ती म्हणाली की वायू गोळो फिरता तुका काय होता मेले पोटात कोणतरी फिरता दुसरा बाळ हा काय म्हणून ते तुमका ती रेसिपी दाखवली ना काय ते खोबरं सुकं खोबरं आणि ओवा भाजून असं खायचं त्याच्यामुळे कसं गॅस होणार नाही तर तो वाळू गोळो म्हणजे घासच असता ना तो पोटात तयार होता तो शोधत म्हणजे फिरता खय काय आणि पोटात असला दुखताना काय विचारू नका बापरे बाप म्हणून वातूड पदार्थ जे गॅस तयार करतात म्हणजे कोबी फ्लॉवर शिमला मिर्च याच्यामुळे कसं आपला गॅस तयार होता त्या पण भाज्या खायच्या नाही हा माझा अनुभव बरोबर तरी मी कोबीचा सूप पियालेला आहे सूप पितात कोबीचा सूप पण कोबीमुळे माझा अनुभव त्यांचं वेगळं म्हणजे प्रत्येक बाईचा वेगळा अनुभव असतो हे सांगायचं तात्पर्य तर तुमचं काहीतरी अनुभव असं तो खाली कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही काय काळजी घेतल्यात तुम्ही काय केल्यात असं सीझर झाल्यानंतर थोडीफार काळजी घेऊही नंतर 3-4 महिन्यानंतर तुम्ही तुमचा नॉर्मल जीवन जगू शकता काय नाही असं काय नाही की आता नॉर्मल जीवन नाही जगू शकत पण शक्यतो जेवढं होईल तेवढे आपली त्या 3 महिन्यामध्ये आपली काळजी आपण घ्यायची आराम करा खा प्या भरपूर पाणी प्या हा माझा स्वतःचा अनुभव जेवढं तुम्ही पाणी प्याल ना तेवढे तुम्ही निरोगी राहता पाणी पियत राहायचं कारण पोरगो जेव्हा दूध पिता आपल्याला दूध नाही जमला ज्यूस नाही जमला सूप नाही जमला हलीमची पेज नाही जमली ग्लासभर पाणी पिऊन दूध पाजूक बसलास तरी पोराक दूध बरोबर येता म्हणून पोराक जसा दूध पाजतालाच तसा आपण पाणी पियत राहायचा पाणी भरपूर पियायचं चला आता झाला अजून काय लावला सांगायचा आणि काय नाही हा गाणं कसा वाटला तर सांगा कमेंट मध्ये चला तुमच्या बरोबर बरेच गप्पा मारलो बरा वाटला असेच आमचे व्हिडिओ बघत राहा परब किचन लाईक एक मिनिट जाता काय अजून तुमचा कुठला अनुभव आमच्याकडनं ऐकायचा असाल तो प्रेग्नन्सीवर व्हिडिओ बनवू आपण सांगूया प्रेग्नन्सीच्या 9 महिन्यामध्ये कशी काळजी घ्यायची त्याच्यात पण काळजी घ्यायची असते तो नंतर चालेल परत दुसऱ्या टायमात सरोज रवताला ना तेव्हा काळजीनुसार व्हिडिओ एकाच बस झाला असं मी म्हणतो
काय तो तुम्ही सांगा कमेंट मध्ये. माका 2 एक चेडू एक झील, अंजलीक एक चेडू एक झील. हय झील झालो, चेडू नको काय? कमेंट मध्ये नक्की सांगा. तसं म्हणतात माझी आई पण म्हणा की एक कधी एकाच्या वांगडा एक वया. पण बघूया. तसं तर आतापर्यंत नको. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. वहिनी सांगल्यानंतर बाय बाय, गुड बाय, टाटा.